चिकित्सक समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft Course in Cookery, Bakery and Confectionery, Craft Course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-622-1682 और 9764809669. ज्या कोकणाने अनेक वर्ष शिवसेनेला प्रेम दिलेलं आहे, या जनतेचे आशीर्वाद आणि प्रेम घ्यायला आलेलो आहे. नक्कीच जे काही गद्दारी झालेली आहे त्याच्यात आमच्या मनामध्ये दुःख आहेच, आणि या दुःखातून पुढे जायचं असेल तर लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद घेतच पुढे जाणं हेच मला वाटतं योग्य आहे, आणि हीच ताकद शिवसेनेची आहे. त्याच ताकदीला आगामी काळामध्ये प्लॅन्स कसे असणार आहेत, कारण की जरी गद्दारी झालेली असली असं तुम्ही म्हणताय, पण त्याच वेळेला तुमच्या विरोधकांचं आव्हान पण तितकंच असणार आहे. मला वाटतं गद्दारांना मी एवढंच सांगू इच्छितो, ज्यांना वाटत असेल की त्यांना तिथे राहायचं त्यांनी आमचं काही त्यांचं राग नाही, द्वेष नाही, दुःख नक्की आहे की आमच्या पाठीत खंजीर खूप बसला. आमच्या कठीण काळात त्यांनी पाठीत खंजीर खूप बसला, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खूप बसला. पण मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्हाला समोर तिथे राहायचं असेल आनंदात राहा, तुमच्या काही दडपणं असतील, पण एवढंच करा, राजीनामा द्या आणि निवडणुकीला या. ही महाराष्ट्राची नेहमी दुसरं म्हणजे जर परत यायचं असेल तर आमच्या दरवाजे खुले असतात. सर, आमदार कोडेपर्यंत ठीक होता, पण ईडी आणि केंद्रीय हे सगळं आपल्या समोर आहे. जे काही नाट्य रंगत आहे हे राजकीय कारणांसाठी आहे. खरं तर काल परवाकडे जे राज्यपाल महोदय ज्यांनी महाराष्ट्राबद्दल काही उद्गार काढले आणि हे कालच नाही तर अनेकदा काढलेत. मग सावित्रीबाई फुलेंबद्दल असेल किंवा मग मध्यंतरीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असेल किंवा काल महाराष्ट्राबद्दल असेल आणि मराठी माणसाबद्दल असेल, हिंदूंची एकजूट फोडायला तेच काम चाललेलं आहे. पण बघत असेल मुंबई ठाणे तिथे निवडणुका येऊ राहिलेल्या आहेत, तिथे स्पेसिफिकली ते बोलतात, आणि म्हणून जे काही त्यांच्याकडून वाक्य बाहेर आले प्लॅन्ड असतील अनप्लॅन्ड असतील ते तिथे लक्ष विचलित करायला ही सगळी आता घडामोडी होते. तपास यंत्रणांनी संजय राऊतांना अटक केल्यानंतर याच बंडखोर आमदारांनी स्वागत आहे किंवा पेढे वाटू असं म्हटलेलं आहे. स्वतःला विकलेलं आहे त्यांच्याकडे मला वाटतं लक्ष देणं कारण नाहीये. बंडखोर नाही, ते गद्दार आहेत. बंडखोरी करायला हिंमत लागते, हे स्वतःला विकलेले गद्दार आहेत. JP नड्डांनी एक महत्वाची टीका केलेली आहे. महाराष्ट्र शिवसेना संपवणार असं विधान त्यांनी केलेलं आहे. कसं पाहता याकडे? ही लोकशाहीची चिन्ह नाही आहेत आणि ह्याच्यावर मी काही विधान करणार नाही. मला माझ्यापेक्षा जी महाराष्ट्राची जनता आहे त्यांना आपण विचारलं पाहिजे की असं राजकारण आणि अशी लोकशाही आपल्याला पटणार आहे का, म्हणून आज मी त्या विधानावर काही बोलणार नाही. माझ्यापेक्षा किंवा राजकीय नेत्यांपेक्षा आपण जनतेला विचारा, मतदारांना विचारा. महाराष्ट्रात परवा जे राज्यपाल महोदय जे काही महाराष्ट्राबद्दल उद्गार काढलेले आहेत, मराठी माणसाबद्दल काढलेले, नागरिकांची हिंदूंची तोडण्याचा प्रयत्न झाला, ते लोकांमध्ये जी चीड निर्माण त्याच्यातून लक्ष विचलित करण्यासाठी हे काही घडतंय का, हा देखील मोठा प्रश्न. पॉलिटिकल सर्कस चल रही है और जो भी इस राज्य में चल रहा है वो डेमोक्रेसी को पकड़ के नहीं है, लोकशाही को पकड़ के नहीं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.